फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल PKsAllInOne। आज आपण पुडाचे उकड शेंगोळे करूयात। चला तर मग सुरुवात करूया। मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे। त्यात चवीला थोडीशी मीठ आणि ओवा घालून पीठ मळून घेऊ। रोजच्या पोळीसाठी जशी आपण कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवून घेऊया। आता आपण पुडाचा मसाला तयार करूया। त्यासाठी शेंगदाण्याचे कूट घेऊन त्यात जिऱ्याची पूड 1 चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट चवीप्रमाणे 1 छोटा चमचा, काळा मसाला 1 छोटा चमचा, लसूण कांदा मसाला असेल तर घाला, नसेल तरी चालेल, अर्धा लिंबाचा रस, मीठ चवीप्रमाणे व 1 चमचा तेल घालून छान मिक्स करून घेऊया। आता कढई ठेवून त्यात फोडणीची तयारी करूया। मोहरी, जिरे, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला, हिंग, कढीपत्ता। चवीसाठी थोडेसे साखरेचे दाणे घालून पाणी ओतूया। पाण्यात चवीपुरते मीठ घालूया। मीठ मसाल्यातही घातले आहे, त्यामुळे आपण पाण्यात थोडेसेच घातले आहे। पाण्याला उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे बनवूयात। आपण आधी पोळी लाटून घेऊ, त्यात मसाला भरून रोल करून त्याचे काप करून घेऊ। शेंगोळे तयार झाले। पाण्यालाही छान उकळी आली आहे। त्यात शेंगोळे घालूया। मग 10 मिनिटं मंद आचेवर छान शिजवून घेऊ। आपले पुडाचे उकड शेंगोळे तयार झाले। वरून छान तूप घालून सर्व करूया। हे उकड शेंगोळे खूप छान चटकदार लागतात। लिंबाच्या रसामुळे तर चव अगदी जिभेवर रेंगाळते। नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू। घरी राहा, सुरक्षित राहा।